भेटणार की नाही आजच्या आज अगं तीच नित्याला दे ना. तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना गुड इव्हनिंग. मी तू सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अनुष्का. तर आता वाजले आहेत 7:30 आणि आज आहे वसुबारस. तर तुम्हा सगळ्यांना वसुबारसच्या आणि दीपावलीच्या पहिल्या दिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तर माझी सगळी तयारी झालेली आहे. आज फराळाचा होता लास्ट डे. आज फराळ पण पूर्ण कंप्लीट झालं आहे आणि आता मी जाते पूजेला. तर पूजेसाठी मला ताट पण रेडी झालेलं आहे. तर मी पूजेसाठी काय काय करते ते छोटे छोटे 2 भाकरी केले आणि गवारीची अशी शेंग केलेली आणि हे बाजूच्याच पिठाचे 2 दिवे बनवलेत आणि हे 2 बुटकाळे केले या ठिकाणी. एका वाटीत घेतली मी थोडीशी बाजरी आणि थोडीशी हे शेंगदाणे, कारण आज आहे एकादशी म्हणून मग गाईसाठी हा नैवेद्य मी या ठिकाणी घेतला आहे. तर आता मी यात टाकते हे तेल. तर यावर्षी फर्स्ट टाईम माझं म्हणजे 6 ते 7 वर्षामध्ये फर्स्ट टाईम सासूबाईंशिवाय मी आज वसुबारस करते. नाही तर हे सगळं ताट वगैरे करायचं काम, हे दिवे करायचं काम दरवर्षी त्यांचंच असतं, कारण मी घरी जाते आणि ह्यावर्षी मी लेट जाते कारण मी जाणार आहे उद्या त्यामुळे. तर आज खरंच सासूबाई पण तिथे एकट्याच असतील आणि मी पण इथे एकटीच आहे ही पूजा करायला वसुबारसची. तर असं एखाद वेळेस होतं, असं पण होतं. तर चला, तिकडनं आल्यानंतर आपल्याला खूप सारी कामं आहेत अजूनही. काय आहेत ते व्हिडिओ तुम्ही बघाल तरी समजेल. आणि आज मी कुठला प्रकार केला होता आणि काय काय केलेला होता ते तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. चला तर या ठिकाणी सगळी पूजा वगैरे करून मी शेजारच्या मावशींसोबत पूजेला जात होतो. थोडं लांब होतं कारण एका ठिकाणी सगळ्या गाई वगैरे ते वासरू वगैरे जे बांधून ठेवलं होतं, मला वाटतं ते राम मंदिर आहे त्याच्यासमोरच आहे. तर बस आम्ही सगळ्याजणी इथे आलेलो होतो पूजेसाठी. खूप साऱ्या बायका होत्या, तुम्ही बघू शकत आहात. आणि गाई आणि वासरू पण त्या ठिकाणी बांधलं, एकाच ठिकाणी होतं म्हणून मग सोयीस्कर होतं. आणि बस आम्ही या ठिकाणी आलेलो होतो पूजेला. मागे सरकून जायचं ना. हो ना, व्हिडिओ घे, मागे उभा राहा तू व्हिडिओ घे फक्त. मोबाईल मध्ये बघ कसं दिसतंय चमकी. कॅमेरामन होता श्लोक म्हणून मग त्याला थोडंसं सांगत होती या साईडने घे त्या साईडने घे म्हणून, बाकी काय नाही. तर तुम्ही बघू शकत आहात की सगळ्या महिला आलेल्या होत्या. बऱ्याच जणांच्या आधी येऊन पूजा झालेली होती. तर सगळ्यांनी एका साईडला सगळे दिवे लावून दिलेले होते आणि तिकडे गाई होत्या आणि वासरू होते. पण ते बऱ्याच वेळापासून ते प्रत्येक जण येत होते, त्यांना खाऊ घालत होते. पूजा करतो मी थोडंसं आपण म्हणतो ना गांगरून गेल्यासारख्या होत होत्या, म्हणून मग लांबूनच आम्ही पूजा केली कारण मारण्याची शक्यता असते. इकडे बघ मागून सरक, जा खाली बघ फक्त. लाव ना मग.
तर हे आहे राम मंदिर आणि बाहेरून वाटणार ना तुम्हाला आत मंदिर आहे आणि खूप जुनं वाटतंय मला. मी फर्स्ट टाईम गेले आत आणि खूप छान वाटत होतं. पूर्ण लाकडी बांधकाम आपण म्हणू शकतो तसं होतं आणि घरासारखंच वाटत होतं. आणि मागे पण बघू शकतो तुम्ही खूप छोटे छोटे असे मंदिर होते देवीचे. ते शिव मंदिर पण होतं. तर हे जुनं मंदिर आहे. किती प्रसन्न वाटत होतं. आम्ही थोडा वेळ या ठिकाणी बसलो. श्लोक आहे तर तो खेळला. तर हा खूप मी लेट पोस्ट करत आहे व्हिडिओ. वसुबारसचा होता तर काही प्रॉब्लेम असल्यानेच होत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.